नमस्कार, मी प्राजक्ता तांडेल, बुलेटिन मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत। सोशल मीडियावर कधी काय व्हायरल होईल याचा काही नेम नाही। गुवाहाटीत मुक्कामी असलेले शिवसेना बंडखोर आमदार शहाजी बापूंनी काही दिवसांपूर्वी आपल्या कार्यकर्त्यांशी फोनवरून संपर्क केला होता, मात्र त्यांचं ते संभाषण सोशल मीडियावर तुफान व्हायरल झालंय। काय फेसबुक, काय व्हॉट्सअप, काय इंस्टाग्राम, सगळीकडेच शहाजी बापू पाटलांच्या त्या डायलॉगची चर्चा आहे आणि त्यामुळेच गुवाहाटीमध्ये त्यांना वन्स मोर मिळालंय। नेते नमस्कार। नमस्कार नमस्कार। कुठे आहे नेते? 3 दिवस झालं फोन लावतोय, फोनच लागत नाही। आम्ही सध्या गुवाहाटीमध्ये। बर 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 बर। काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल, ओके मध्ये आहे शहाजी बापूंच पुन्हा एकदा। काय झाडी, काय डोंगर, हॉटेल। सोशल मीडियावर शहाजी बापूंचा जलवा। हाटीला शहाजी बापूंना वन्स मोर। काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल, ओके मध्ये आहे। गेल्या 3-4 दिवसापासून सोशल मीडियावर सांगोल्यातल्या शहाजी बापू पाटलांच्या या फोनच्या कॉलनं चांगला धुरळा काढला। सोशल मीडियावर तर मीम्सचा जणू पूरच आला। नेटकऱ्यांनी काहूर केलं। काय व्हॉट्सअप, काय फेसबुक, काय इंस्टाग्राम, सगळीकडं नुसतं शहाजी बापूंचा डायलॉग, एकदम कसा ओके। काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल। खरं तर आपलं फोनवरचं हे आगळ पगळ बोलणं इतकं व्हायरल होईल याची शहाजी बापूंना सपनात सुद्धा कल्पना नव्हती, बरं का? पण सोशल मीडिया म्हणजे अशी जी काही चीज आहे की ते व्हायरलच झालं। सोशल मीडियावरची ही खबर गुवाहाटीतल्या आलिशान हाटीला तळ ठोकून बसलेल्या शहाजी बापूंपर्यंत पोचली नसती तरच नवल। अरे मग काय, खुद्द एकनाथ शिंदेंनी शहाजी बापूंना तो डायलॉग पुन्हा एकदा म्हणण्याची गळ घातली। काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल। शिवसेनेतल्या बंडामुळे ठाकरे सरकार घायाळ झालंय बघा। असं असताना सांगोल्यातल्या शहाजी बापूंच्या फोन कॉलनं नेटकऱ्यांना या आड लावलं आणि म्हणूनच गुवाहाटीतल्या हाटीला शहाजी बापूंना बंडखोर आमदारांकडून सुद्धा पुन्हा पुन्हा वन्स मोर मिळाला। काय झाडी, काय डोंगर, सगळं एकदम ओके। मी माझं घरभार बरबाद झालं। पाहिला हे राजीनामा देऊन रिकाम होतो राव, मला कंटाळा आलाय जा। ब्युरो रिपोर्ट, न्यूज 18, लोकमत। शिवसेनेतील बंडखोर आमदारांपैकी सर्वाधिक चर्चा ही सांगोल्यातील आमदार शहाजी बापू पाटील यांची आहे। खरं तर 2019 निवडणुकीपूर्वी ते शिवसेनेमध्ये आले होते, मात्र अवघ्या 2.5 वर्षातच त्यांनी शिवसेनेमध्ये बंडखोरी केली आहे। आपल्या मतदारसंघात निधी मिळत नसल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे, पण काही दिवसांपूर्वीच त्यांनी 240 कोटी रुपयांची विकास कामं आपल्या मतदारसंघात सुरू असल्याचं सांगितलं होतं, त्यामुळे त्यांच्या या आरोपांविषयी आश्चर्य व्यक्त केलं जात आहे। शिवसेनेतील सत्ता संघर्षात सर्वाधिक चर्चा ही सांगोल्यातून निवडून आलेले शिवसेना आमदार शहाजी बापू पाटलांच्या फोनवरील संभाषणाची आहे। आम्ही सध्या गुवाहाटीमध्ये आहे। बर, काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल, ओके मध्ये आहे। सोशल मीडियावर शहाजी बापूंचं ते संभाषण तुफान व्हायरल झालंय। काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल, ओके। गुवाहाटीतील रॅडिसन ब्लू हॉटेलात मुक्कामी असलेले शहाजी बापू पाटील यांची भाजपशी जवळीक काही नवी नाही। सांगोला तालुक्यात शिवसेनेची केवळ 1100 मतं असतानाही आपण आमदार झाल्याचं वक्तव्य केल्यामुळे ते अडचणीत आले होते, मात्र चूक लक्षात आल्यावर त्यांना सारवासारव करावी लागली होती। माढा लोकसभा मतदारसंघात राज्याच्या मंत्रिमंडळात आम्ही एक भी मंत्री नाही,
आम्हाला घेतलं नाही, कोणाला श्वास घेतला माझं. 1600 मी पहिल्यांदा निवडून आलो, मला जरा बाजूला आधी साईड होत, गडबड करायला लांब असायचं, आम्ही आपलं गप लांब बसलो. पण बबन दादा सारखे 30-30 वर्ष निवडून आले, राहण्याची संधी मिळाली. आघाडी सरकारमध्ये राष्ट्रवादीकडून शिवसेना आमदारांची कोंडी केली जात असल्याचा आरोप गुवाहाटीवरील असलेल्या शिवसेनेच्या आमदारांकडून केला जातोय. शहाजीबापू पाटीलही त्याला अपवाद नाही. कधी स्थानिक विकास निधी तर कधी उजनीच्या पाण्यावरून त्यांचा राष्ट्रवादीशी वाद रंगल्याचं पाहायला मिळालं होतं. उजनीचं पाणी बारामतीच्या औद्योगिक वसाहतीला नेले, उजनीचं पाणी बारामतीला पिण्यासाठी नेले, उजनीचं पाणी सिनारमास प्रकल्पाला बारामतीला नेलं. मी पूर्वी तुम्ही उजनीचं पाणी भरभरून घेऊनच गेलाय, राहिल्याले 5 TMC आता पाणी म्हणल्यावर हे धरणच तुम्ही पुण्याला घेऊन जावा. बंडखोरीनंतर शहाजी बापूंचा सूर बदलला असला तरी बंडाच्या काही दिवसांपूर्वी त्यांनी काय म्हटलं होतं ते जरा लक्षपूर्वक ऐका. या मतदारसंघात उद्धवजी ठाकरे साहेबांनी 240 कोटी रुपयाची मला विकास निधी दिला, त्याची यादी मी तुमच्या समोर ठेवतोय. आपण शिवसेना सोडली नसल्याचा दावा हिंदुत्वाच्या नावानं आणाभाका घेणाऱ्या शिंदे गटाकडून केला जात असला तरी आता शिवसेना आणि शिंदे गटाचे मार्ग वेगळे झाल्याचं चित्र आहे. आता हे स्पष्ट झालेले आहे की शहाजीबापू पाटील यांची नाराजी आहे. 350 कोटींमधील 200 कोटींची कामं सध्या चालू असताना ही जी शहाजीबापू पाटील यांनी भूमिका घेतली आहे त्यामध्ये निश्चितच तालुक्याचा विकास आणि मान अपमान ह्या गोष्टी दडलेल्या आहेत. सांगोल्याहून वीरेंद्र सिंह उत्पात, News 18 लोकमत. एकनाथ शिंदेंच्या बंडामुळे महाविकास आघाडी सरकार अडचणीमध्ये आलं असताना केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी नव्या सरकारचा मुहूर्त सांगितलाय. भाजपचे अनेक नेते मौन धारण करून बसले असताना दानवेंच्या विधानानं भाजपच्या पडद्यामागच्या हालचाली उघड केल्याची आता चर्चा सुरू आहे. राज्यात सत्तांतराचं वारं, चर्चा दाजींची. दाजींच्या आषाढीच्या पूजेची जालन्यात चर्चा. दाजींचा वारकरी लूप व्हायरल. केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे महाराष्ट्राच्या राजकारणातलं उमदं व्यक्तिमत्व. रावसाहेब दानवेंना दाजी नावानं कार्यकर्ते हाक मारतात. दाजी बोलले तरी बातमी, दाजी नाही बोलले तरी बातमी. दाजी परवाच बोलले, आम्ही 2 दिवस विरोधी पक्षात, मग काय बातमी झाली. सरकार येतील, सरकार जातील, त्या सरकारबद्दल आमचं काही म्हणणं नाही. उलट आम्हाला तर चांगल्या विरोधी पक्षात असलं असं बोलायला भेटतं. 2-3 दिवसांनी हे बंद होणार आहे, त्याच्यामुळे रुपयेसाहेब ध्यान ठेवा. दाजी म्हणले मग चर्चा सुरू झाली. दाजी सत्तेत येणार म्हणजे कार्यकर्त्यांना वाटलं दाजीच मुख्यमंत्री होणार. पाऊले चालती पंढरीची वाट, दुखी संसाराची सोडून या गाठ. दाजी आषाढीला विठ्ठू माऊलीची पूजा करणार असे पतंगही कार्यकर्ते मनातल्या मनात उडू लागले. काही हौशी कार्यकर्त्यांनी तर त्यांच्या वारकरी लुकचे फोटो आणि व्हिडिओ सुद्धा दणादण शेअर करायला सुरुवात केली. दाजींच्या हस्ते आषाढीची पूजा म्हटल्यावर कार्यकर्त्यांना सुखावल्यासारखं वाटलं. मराठवाड्याच्या या वाळवंटात रेल पळू लागली जोरात. सत्ता संघर्षाच्या या खेळात वारी नाही पोचली आमच्या घराघरात. जालन्याच्या आमच्या सावळ्या दाजीला मुख्यमंत्री म्हणून पूजेला येऊ दे रे पांडुरंगा तुझ्या दारात. आता दाजींची ही चर्चा मराठवाड्यातलेच भाजपचे खासदार प्रतापराव चिखलीकरांच्या कानावर बहुतेक गेली नसावी. चिखलीकरांनी देवेंद्र फडणवीस हेच आषाढीची शासकीय पूजा करतील असं सांगून टाकलं. पांडुरंगाला हे देखील साकडं घातलं साठी.
राजकारणात चर्चा आणि वावड्या उठत असतात. सध्या तर तोच हंगाम आहे. दाजींच्या मुख्यमंत्री पदाची चर्चा ही अशीच वाऱ्यावरची वरात आहे. पण या चर्चेनं दाजींची फॅन फॉलोइंग सोशल मीडियावर प्रचंड उत्साहानं कामाला लागली आहे. विजय कमळे पाटील, न्यूज 18 लोकमत, जालना. शिवसेना आणि शिंदे गटामध्ये राजकीय संघर्ष शिगेला पोहोचला असतानाच मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी पुन्हा एकदा बंडखोर आमदारांना भावनिक आवाहन केलंय. चर्चेतून मार्ग काढण्याचं आश्वासन उद्धव ठाकरेंनी बंडखोर आमदारांना दिलंय. तर शिवसेनेचे सर्व आमदार आपल्या मर्जीनं गुवाहाटीला आल्याचा दावा एकनाथ शिंदे यांनी केलेला आहे. पाहुयात याविषयीचाच हा खास रिपोर्ट. शिवसेनेतील फुटीनंतर आता शिवसेना आणि शिंदे गटाकडून दावे प्रतिदावे केले जात आहेत. शिंदे गटाकडून सतत शक्ती प्रदर्शन केलं जात असल्यामुळे शिवसेनेनं फुटीर आमदारांविरोधात आक्रमक भूमिका घेतली होती. मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी नुकतेच शिंदे गटातील आमदारांवर सडकून टीका केली होती. त्यानंतर शिवसैनिकांनी रस्त्यावर उतरून बंडखोरांविरोधात आंदोलनही केलं होतं. शिवसेना आमदारांपैकी 20 आमदार संपर्कात असल्याचा दावा शिवसेनेकडून केला जातोय. कुछ ऐसे 20 के ऊपर विधायक है जो शीर्ष नेतृत्व के शिवसेना के शीर्ष नेतृत्व के साथ में संपर्क में है और वो आना भी चाहते हैं. उन्होंने यहां तक भी अपनी बात रखी है कि अगर मुंबई में आते हैं या हाउस में आते हैं, हाउस में अगर जब विश्वास दर्शक के लिए अगर जाएंगे, कॉन्फिडेंस मोशन के लिए जाएंगे, तब महाविकास आघाड़ी के पक्ष में शिवसेना के पक्ष में समर्थन रहेगा उनका. शिवसेना नेत्यांच्या या दाव्यानंतर तिकडे गुवाहाटीतील शिंदे गट सक्रिय झाला. शिवसेनेचे आमदार आपल्या मर्जीनं गुवाहाटीत आल्याचा खुलासा एकनाथ शिंदे यांनी केलाय. तसंच लवकरच मुंबईत येणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. इकडे सगळे लोक जे आहेत हे सगळे लोक अगदी आनंदात आहेत. जी माहिती बाहेरून येते की आमच्या बरोबर एवढे संपर्कात आहेत. कृपया त्यांनी नावं सांगावी आणि मग त्याचा स्पष्टता या ठिकाणी येईल. याच्यामध्ये खोटी माहिती दिशाभूल करण्याचं काम समोर जे लोक आहेत ते करतायत. एकीकडे दावे प्रतिदावे केले जात असतानाच मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी पुन्हा बंडखोर आमदारांना भावनिक आवाहन केलंय. कुटुंब प्रमुख म्हणून तुम्हाला मनापासून सांगतोय, अजूनही वेळ गेलेली नाही. माझं आपल्याला आवाहन आहे, आपण या, माझ्या समोर बसा. शिवसैनिकांच्या आणि जनतेच्या मनातला संभ्रम दूर करा. शिवसेना पक्षप्रमुख आणि कुटुंब प्रमुख म्हणून आजही मला तुमची काळजी वाटतेय. अशा शब्दात त्यांनी बंडखोर आमदारांना भावनिक साथ घातली आहे. मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंच्या या आवाहनाला बंडखोर आमदार कशा प्रकारे प्रतिसाद देतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. ब्युरो रिपोर्ट, न्यूज 18.